सार्थ श्री दासबोध दशक 8वा समास 10वा. शून्यत्व निरसन. श्रीराम जनाचे अनुभव पुसता कलहो उठिला अवचिता. हा कथा कल्लोळ श्रोता कौतुके ऐकावा. एक म्हणती हा संसारू करिता पाविजे पैल पारू. आपला नव्हे की जो जारू जीव देवाचे. एक म्हणती हे न घडे लोभ येऊन अंगी जडे. पोटस्ते करणे पडे सेवा कुटुंबाची. एक म्हणती स्वभावे संसार करावा सुखे नावे. काही दान पुण्य करावे सद्गती कारणे. एक म्हणती संसार खोटा वैराग्य घ्यावा देशवटा. येणे स्वर्गलोकीच्या वाटा मोकळ्या होती. एक म्हणती कोठे जावे व्यर्थची कासया हिंडावे. आपुले आश्रमी असावे आश्रम धर्म करूनी. एक म्हणती कैचा धर्म अवघा होतसे अधर्म. ये संसारी नाना कर्म करणे लागे. एक म्हणती बहुतांपरी वासना सावी बरी. येण्याची तरी जे संसारी अनायासे. एक म्हणती कारण भाव भावेची पाविजे देव. हे रहे अवघेची वाव कथा गोवी. एक म्हणती वडिले जीवी अवघी देवची मानावी. मायबापे पूजित जावी एका भावे. एक म्हणती देव ब्राह्मण तयांचे करावे पूजन. मायबाप नारायण विश्वजनाचा. एक म्हणती शास्त्र पहावे तेथे निरोपिले देवे. तेणे प्रमाणेची जावे परलोकासी. एक म्हणती अहो जना शास्त्र पाहता पुरवेना. या कारणे साधू जना शरण जावे. एक म्हणती सांडा गोठी वायाची करिता चावटी. सर्वांस कारण पोटी भूतदया असावी. एक म्हणती एकची बरवे आपुल्या चारे असावे. अंतकाळी नाम घ्यावे सर्वोत्तमाचे. एक म्हणती पुण्य असेल तरीच नाम येईल. नाही तरी भुली पडेल अंतकाळी. एक म्हणती जीत असावे दैवची सार्थक करावे. एक म्हणती फिरावे तीर्थाटन. एक म्हणती हे अटाटी पाणी पाषाणाची भेटी. चुपकुळ्या मारिता हिंपुटी कासाविस व्हावे. एक म्हणती सांडी वाचाळी अगाध महिमा भूमंडळी. दर्शन मात्रे होये होळी महापातकांची. एक म्हणती तीर्थ स्वभावे कारण मन आवरावे. एक म्हणती कीर्तन करावे सावकाश. एक म्हणती योग बरवा मुख्य तोची आधी साधावा. देहो अमरची करावा अकस्मात. एक म्हणती ऐसे काय काळ वंचना करू नये. एक म्हणती धरावी सोये भक्ती मार्गाची. एक म्हणती ज्ञान बरवे एक म्हणती साधन करावे. एक म्हणती मुक्त असावे निरंतर. एक म्हणती अनर्गळा धरी पापाचा कंटाळा. एक म्हणती रे मोकळा मार्ग हा मुजा. एक म्हणती हे विशेष करू नये निंदा द्वेष. एक म्हणती सावकाश दुष्ट संग त्यागावा. एक म्हणती ज्याचे खावे त्या सन्मुखची मरावे. तेणे सत्ता तत्काळची पावावे मोक्षपद. एक म्हणती सांडा गोठी आधी पाहिजे ते रोटी. मग करावी चावटी सावकाश. एक म्हणती पाऊस सावा मग सकळ योग बरवा. कारण दुष्काळ न पडावा म्हणजे बरे. एक म्हणती तपोनिधी होता ओळती सकळ सिद्धी. एक म्हणती रे आधी इंद्रपद साधावे. एक म्हणती आगम पाहावा वेताळ प्रसन्न करून घ्यावा. तेणे पाविजे देवा स्वर्गलोकी. एक म्हणती अघोर मंत्र तेणे होईजे स्वतंत्र. श्रीहरी जेचा कलत्र तेची ओळे. ती लागले सर्व धर्म तेथे कैचे क्रियाकर्म. एक म्हणती कुकर्म तिच्यामध्ये. एक म्हणती एक साक्षप करावा मृत्युंजयाचा जप.
तेणे गुणे सर्व संकल्प सिद्धिते पावती. एक म्हणती बटू भैरव, तेणे पाविजे वैभव. एक म्हणती झोटिंग सर्व पुरवी तसे. एक म्हणती काळी कंकाळी, एक म्हणती भद्रकाली. एक म्हणती उचिष्ट चांडाळी, साहे करावी. एक म्हणती विघ्नहर, एक म्हणती भोळा शंकर. एक म्हणती सत्वर पावे भगवती. एक म्हणती मल्हारी, सत्वरची सभाग्य करी. एक म्हणती महाबरी, भक्ती व्यंकटेशाची. एक म्हणती पूर्व ठेवा, एक म्हणती प्रयत्न करावा. एक म्हणती भार घालावा देवाच वरी. एक म्हणती देव कैसा, अंतची पाहतो भल्यांचा. एक म्हणती हा युगाचा युग धर्म. एक आश्चर्य मानिती, एक विस्मयो करीती. एक कंटाळून म्हणती काय होईल ते पहावे. ऐसे प्रापंचिक जन, लक्षणे सांगता गहन. परंतु काही एक चिन्ह अल्पमात्र बोलिले. आता असो हा स्वभाव, ज्ञात्यांचा कैसा अनुभव. तोही सांगे जाईल सर्व सावध ऐका. एक म्हणती करावी भक्ती, श्रीहरी देईल सद्गती. एक म्हणती ब्रह्मप्राप्ती, कर्मेची होय. एक म्हणती भोग सुटेना, जन्म मरण हे तुटेना. एक म्हणती उर्मिनाना अज्ञानाच्या. एक म्हणती सर्व ब्रह्म, तेथे कैचे क्रियाकर्म. एक म्हणती हा धर्म बोलोची नये. एक म्हणती सर्वनासे, उरले तेची ब्रह्म असे. एक म्हणती ऐसे नसे समाधान, सर्व ब्रह्म केवळ ब्रह्म. दोन्ही पूर्व पक्षाचे भ्रम, अनुभवाचे वेगळे वर्म म्हणती एक. एक म्हणती हे न घडे, अनुर्वाच वस्तू घडे. जे बोलता मौन्य पडे वेदशास्त्रांसी. तव श्रोतानुवादला, म्हणे निश्चय कोण केला. सिद्धांत मते अनुभवाला उरी कैची. अनुभव देही वेगळाले, हे पूर्वीच बोलिले. आता काही एक केले नवचे की. एक साक्षात्वे वर्तती, साक्षी वेगळाची म्हणती. आपण द्रष्टा ऐसी स्थिती स्वानुभवाची. दृश्यापासून द्रष्टा वेगळा, ऐसी अलिप्तपणाची कळा. आपण साक्षत्वे निराळा स्वानुभवे. सकळ पदार्थ जाणता, तो पदार्थाहून परता. देही असोनी अलिप्तता सहजची आली. हे कैसे स्वानुभवे, म्हणती साक्षत्वे वर्तावे. दृश्य सोनी वेगळे व्हावे द्रष्टेपणे. एक म्हणती नाही भेद, वस्तू ठाईची अभेद. तेथे कैचा मतिमंद द्रष्टाणीला. अवघी साखरेची स्वभावे, तेथे कडू काय निवडावे. द्रष्टा कैचा स्वानुभवे, अवघेची ब्रह्म. प्रपंच परब्रह्म भेद, भेदवादी मानिती भेद. परिहात्मा स्वानंद आकारला. विघुरले तूप थिजले, तैसे निर्गुणची गुणाले. तेथे काय वेगळे केले द्रष्टेपणे. म्हणून द्रष्टा आणि दृश्य, अवघा एकची जगदीश. दृष्टेपणाचे सायास कासयासी. ब्रह्मची आकारले सर्व, ऐसा एकांचा अनुभव. ऐसे हे दोन्ही स्वभाव निरोपिले. अवघात्मा कारला, आपण भिन्न कैसा उरला. दुसरा अनुभव बोलिला ऐसी हा परी. ऐक तिसरा अनुभव, प्रपंच सारुनिया सर्व. काही नाही तोची देव, ऐसे म्हणती. दृश्य अवघे वेगळे केले, केवळ दृश्याची उरले. तेची ब्रह्म अनुभविले म्हणती एक. परी ते ब्रह्म म्हणो नये, उपाया सारिखा पाये. शून्यत्वास ब्रह्म काये म्हणो येईल. दृश्य अवघे ओलांडिले, अदृश्य शून्यत्वी पडिले. ब्रह्म म्हणून मुरडले तेथुनीच मागे. इकडे दृश्य तिकडे देव, मध्ये शून्यत्वाचा ठाव.
तया संबंध बुद्धिस्तव प्राणी ब्रह्म म्हणे. रायास नाही ओळखिले सेवकास रावसे कल्पिले. परिते अवघे व्यर्थ गेले राजा देखता. तैसे शून्यत्व कल्पिले ब्रह्म पुढे देखता परब्रह्म. शून्यत्वाचा अवघा भ्रम तुटून गेला. परी हा सूक्ष्माडताळा वारी विवेके वेगळा. जैसे दुग्ध घेऊन जळा राजहंस सांडी. आधी दृश्य सांडिले मग शून्यत्व ओलांडिले. मूळ माये परते देखिले परब्रह्म. वेगळेपणे पाहणे घडे तेणे वृत्ती शून्यत्वी पडे. पोटी संदेह पवाडे शून्यत्वाचा. भिन्नपणे अनुभविले तयास शून्यैसे बोलिले. वस्तू रक्षिता भिन्न झाले पाहिजे आधी. वस्तू आपणची होणे ऐसे वस्तूचे पाहणे. निश्चयसी भिन्नपणे शून्यत्व लाभे. या कारणे शून्य काही परब्रह्म होणार नाही. वस्तुरूप होऊन पाही स्वानुभवे. आपण वस्तू सिद्धची आहे मन मी ऐसे कल्पू नये. साधू सांगती उपाये तुची आत्मा. मन मी ऐसे नाथिले संती नाही निरोपिले. मानावे कोणाच्या बोले मन मी ऐसे. संत वचनी ठेविता भाव तोची शुद्ध स्वानुभव. मनाचा तैसाच स्वभाव आपण वस्तू. जयाचा घ्यावा अनुभव तोच आपण निरावेव. आपुला घेती अनुभव विश्वजन. लोभी धन साधू गेले तव ते लोभी धनची झाले. मग ते भाग्य पुरुषी भोगिले सावकाश. तैसे देह बुद्धी सोडिता साधकास झाले तत्वता. अनुभवाची मुख्य वार्ता ते हे ऐसी. आपण वस्तू मुळी एक ऐसा ज्ञानाचा विवेक. येथून हा ज्ञानदशक संपूर्ण झाला. आत्मज्ञान निरोपिले यथामतीने बोलिले. न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे. शून्यत्व निरशन नाम समास 10वा. श्रीराम श्रीराम श्रीराम.